ऑप्शन ट्रेडिंग मास्टर क्लास एपिसोड नंबर 4 मध्ये ऑप्शन्स प्रीमियम नक्की काय आहे आणि प्रीमियमचा खरा काय अर्थ आहे ते समजून घेणार आहोत. तर मी डॉक्टर रणजित आपलं सर्वांचं स्वागत करतो निफ्टी ट्रेंड मराठी युट्यूब चॅनलवरती. हा एपिसोड पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला समजेल की प्रीमियम नेमकं काय आहे, प्रीमियम का भरावा लागतो, प्रीमियम शेअरची प्राइस नाही आहे हे समजून येईल, प्रीमियम मध्ये काय समाविष्ट असतं आणि प्रीमियम महाग आणि स्वस्त केव्हा ठरतात ते आपण बघूयात. याच्या पाठीमागील एपिसोड मध्ये आपण पुट ऑप्शन्स नेमकं काय असतं ते समजून घेतलं, त्या अगोदर कॉल ऑप्शन्स काय आहे ते समजून घेतलं. पण एक गोष्ट आपण अजून पण ट्रेडरला ती समजत नाहीये, ती म्हणजे प्रीमियम. या प्रीमियमचा काय इम्पॅक्ट जे आहे कॉल आणि पुट ऑप्शन्स वरती होतात. नवीन ट्रेडर जे आहेत ते फक्त आणि फक्त प्रीमियम बघतात. प्रीमियम 8 आहे, प्रीमियम 40 आहे, प्रीमियम 100 रुपये, प्रीमियम 1000 रुपये म्हणून ते बाय करतात. पण प्रीमियम जो आहे तो 500 सुद्धा असू शकतो, प्रीमियम जो आहे तो 5 रुपये सुद्धा असू शकतो. जर तो 500 आहे तर तो महागडा आहे आणि जर तो 5 रुपये तर तो स्वस्त आहे. पण प्रीमियम खरंच महाग आहे की स्वस्त आहे हे कसं ओळखायचं? त्याच्या पाठीमागची काय प्रोसिजर आहे, काय माइंडसेट ठेवलं गेलं पाहिजे? कारण इथंच 90% रिटेल ट्रेडर जे आहेत किंवा नवीन ट्रेडर जे आहेत ते चूक करताना दिसतात. आपण आज या व्हिडिओच्या एपिसोडच्या माध्यमातून हे समजून घेणार आहोत की ऑप्शन्स प्रीमियम नक्की काय आहे, हे ऑप्शन्स प्रीमियमला कोण ठरवतो, ऑप्शन्स प्रीमियम जे ते का बदलतात आणि प्रोफेशनल ट्रेडर जे आहेत ते ऑप्शन्स प्रीमियम कडे कसे बघतात ते आपण पूर्णपणे माहिती करून घेऊया. चॅप्टर नंबर 1 मध्ये ऑप्शन्स प्रीमियम नक्की काय? तर ऑप्शन्स प्रीमियम म्हणजे ऑप्शनची किंमत. तो कॉल ऑप्शन असू शकतो, तो पुट ऑप्शन जो आहे तो असू शकतो. तो फक्त प्राइस नाहीये, तर तो त्या ऑप्शन्स कॉन्ट्रॅक्ट साठी तुम्ही भरत असलेला हक्काचा मोबदला आहे. ऑप्शन्स बायर जो आहे तो प्रीमियम भरतो, ऑप्शन सेलर जो आहे तो प्रीमियम घेतो. म्हणजे प्रीमियम म्हणजे त्या ऑप्शन कॉन्ट्रॅक्ट मध्ये एंट्री करण्याची एक फीज आहे आणि ते आपण एक सिनेमा गृहात तुम्ही जाताय, समजा एक साधा चित्रपट आहे, त्याचा तिकीट दर जो आहे तो ₹150 आहे. पण पुढील आठवड्यामध्ये एक सुपरस्टारचा पिक्चर जो तो येणार आहे आणि तो रिलीज होणार आहे. त्याच वेळेस त्या सेम तिकीटची किंमत जी ती ₹150 वरनं ₹500 होताना दिसते. सीट तीच असते, थिएटर सुद्धा तेच असतं, पण प्राइस जी ती बदलली असते. का बरं? कारण तिथं जी ती डिमांड जी ती वाढलेली असते आणि त्यामुळं ऑप्शन्स प्रीमियम मध्ये सुद्धा आपल्याला बदल होताना दिसतो. दुसरं एक्झाम्पल घ्या, रेल्वेचं रिझर्वेशन. जनरल तिकीट जे आहे ना ₹150, तात्काळ तिकीट जे आहे ना सेम तिकीट ते ₹600 आहे. प्रवास तोच, रेल्वे तीच, सीट सुद्धा तीच. पण वेळ कमी जेव्हा होतो त्यावेळेस त्याचा प्राइस जो आहे तो वाढताना दिसतो आणि ह्याबरोबरच डिमांड जो आहे तो मेजर इम्पॅक्ट जो आहे तो आपल्याला करताना दिसतो. म्हणून ऑप्शन्स प्रीमियम मध्ये टाइम सुद्धा एक इम्पॉर्टंट रोल जो तो प्ले करत असतो आणि त्यामुळे ऑप्शनच्या प्रीमियम वरती आपल्याला तो प्रभाव पडताना दिसतो. आयपीएलचं फायनलचं तिकीट बघा, लीग मॅचेसचं तिकीट ₹800, पण आयपीएलचं फायनल ज्यावेळेस असेल त्याचं ₹60,000 किंमत. ग्राउंड तेच, इव्हेंट मोठा असल्यामुळं, डिमांड जास्त असल्यामुळं जी त्याची प्राइसेस किंमत जी आहे ती आपल्याला वाढताना दिसते आणि त्याचा परिणाम जो आहे तो आपल्याला होताना दिसतो. ऑप्शन्स प्रीमियम मध्ये सुद्धा डिमांड मध्ये ऑप्शनचे प्रीमियम जे ते कोण ठरवतं? अनेक जण विचार करतात की ऑप्शनचे जे प्रीमियम जे ते एनएससी म्हणजे एक्सचेंज ठरवतो किंवा बीएससी किंवा बॉम्बे एक्सचेंज ठरवतो का ब्रोकर ठरवतो? उत्तर नाही आहे. ऑप्शनचे प्रीमियम जे आहे ते प्रीमियम मार्केटवरती ठरत असतं. जिथं बायर आणि सेलर भेटतात तिथं प्रीमियम जो होतो तयार होताना दिसतो. जसं एखाद्या भाजी मार्केटमध्ये जर तुम्ही गेला आणि टोमॅटो जर कमी आले आणि डिमांड जर जास्त वाढली तर तो भाव जो आहे तो एक्सपोनेन्शियली आपल्याला वाढताना दिसतो. याच्या उलट जर टोमॅटोचा सप्लाय जर जास्त झाला तर तो भाव जो आहे तो कमी होताना दिसतो. प्रीमियम सुद्धा मार्केटमधील डिमांड आणि सप्लाय वरती चालतो आणि त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो आपल्याला ऑप्शन्सच्या प्रीमियम वरती होताना दिसतो. रेनकोट बघा, मे महिन्यात रेनकोट जो होतो ₹500 असतो. तो जून महिन्यामध्ये ज्यावेळेस पाऊस चालू झाला तोच रेनकोट जो आहे तो ₹900 जातो. का बरं? कारण त्याची डिमांड जी ती वाढताना दिसते. विकेंडला हॉटेलच्या रूम ज्या आहेत त्या ₹2500 असतात. न्यू इयरला त्याच हॉटेलच्या रूम ज्या आहेत त्या ₹9000 असते. रूम बदललेली नसते, डिमांड जी ती वाढलेली असते. आता ह्या इथं आल्यानंतर आपल्याला इथं लक्षात येतंय की इथं निफ्टीचं फ्युचर आहे आणि हे ऑक्टोबर महिन्यातला आपल्याला डेटा इथं दिसतोय. ऑक्टोबर महिन्यातल्या डेटावरून आपल्याला लक्षात येईल की इथं 3 फ्युचर्स आपल्या समोर आहे. त्यामध्ये प्राइस चेंज काय झालंय ऑक्टोबरच्या फ्युचरचं, नोव्हेंबरच्या फ्युचरचं आणि डिसेंबरच्या फ्युचरचं. याच्यावरनं एक गोष्टींची आयडिया येते की 2 जे आहे ते वरच्या बाजूला आणि एक जो आहे तो खाली ढासळलेला म्हणजे डिसेंबर. मोस्ट निगेटिव्ह मध्ये किंवा 0%च्या हिशोबाने तिथं क्लोज होताना दिसतं. म्हणजे अगेन इथं सप्लाय आणि डिमांड जो तो दिसतोय, सप्लाय जास्त डिसेंबर फ्युचरचा दिसतोय आणि
ऑक्टोबर आणि नोव्हेंबर फ्युचरचा डिमांड जी आहे ती जास्त आहे, त्याच्यामुळं 0.76% आणि 0.72%चा आपल्याला तिथं इन्क्रीज जो आहे तो होताना दिसतो. आता ऑप्शन चेन्स मध्ये जर आपण आलो तर इथं लक्षात येऊन जाईल की ओवाय जो आहे ते दोन्ही बाजूचा, म्हणजे कॉल साईडचा ओवाय सुद्धा आणि पुट साईडचा ओवाय सुद्धा दोन्ही बाजूचा वाढलेला दिसतोय. आणि प्राइसेस जर चेक करायचे झाले तर दोन्ही बाजूच्या हिशोबाने कॉल साईडचे प्राइसेस जे आहे किंबहुना पुट साईडच्या प्राइसेस पेक्षा आपल्याला इथं जास्त दिसतात. हा एक फरक असतो. प्रीमियम जो आहे तो वाढणारा प्रीमियम आणि घटणारा प्रीमियम. वाढतोय म्हणजे बायरची मागणी जी ती जास्त आहे आणि घटतोय म्हणजे सेलर्स जे आहेत त्याला अग्रेसिव्हली सेल करतायत आणि त्यामुळे प्रीमियम मध्ये सुद्धा आपल्याला हाच बदल जो आहे, भले तो कॉल ऑप्शन असेल भले तो पुट ऑप्शन असेल, ते होताना दिसतं. प्रोफेशनल ट्रेडर जे आहे ते प्रीमियम स्वस्त आहे म्हणून ते कधीच बाय करत नाही. ते बाकीच्या पॅरामीटर्स सुद्धा विचार करतात, वेगळे होताना दिसतात. हे सर्व स्ट्राईक प्राइस प्रीमियम लाईव्ह पाहण्याकरता तुमच्याकडे डीमॅट अकाउंट जे आहे ते असणं गरजेचं आहे. डिस्क्रिप्शन मध्ये लिंक वरून तुम्ही काही मिनिटातच तुमचं ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जे आहे ते खोलू शकता आणि ऑप्शन चेंज जे आहे ते ऑब्झर्व करू शकता. चॅप्टर नंबर 3 मध्ये प्रीमियम नक्की काय असतं, तर सर्वात महत्वाचा प्रश्न असतो की प्रीमियम बनतो कशापासून, तर उत्तर आहे प्रीमियमचे 2 भाग असतात. पहिला भाग म्हणजे इंट्रिन्सिक व्हॅल्यू, दुसरा भाग म्हणजे एक्सट्रिन्सिक व्हॅल्यू. यालाच आपण टाइम व्हॅल्यू सुद्धा म्हणतो. प्रीमियमचा फॉर्म्युला काय, प्रीमियम म्हणजे इंट्रिन्सिक व्हॅल्यू, एक्सट्रिन्सिक व्हॅल्यू म्हणजे टाइम व्हॅल्यू, या दोघांचा सांगतीत असतं. एक एक्झाम्पल घ्या, गिफ्ट व्हाउचर. समजा तुमच्याकडे 1,000 रुपयांचं गिफ्ट व्हाउचर आहे. त्यामध्ये त्याची व्हॅल्यूची खरी जी व्हॅल्यू जी आहे ती 1,000 रुपये, पण त्याच्या एक्सपायरीला जे आहे ते 6 महिने बाकी आहे. एखादा व्यक्ती जे आहे त्या गिफ्ट व्हाउचर करता तुम्हाला 1,050 रुपये जे आहे ते द्यायला तयार आहे. म्हणजे काय, 1,000 रुपये त्याची इंट्रिन्सिक व्हॅल्यू आहे आणि वरती जे 50 रुपये दिले जाऊ राहिले ती त्याची टाइम व्हॅल्यू आहे. दुसऱ्या एक्झाम्पल मध्ये गोल्ड कॉइन बघा. गोल्ड कॉइनची आजची मार्केट व्हॅल्यू 50,000 रुपये. एक कलेक्टर जो होतो त्याकरता 55,000 रुपये देण्यासाठी तयार आहे. म्हणजे काय, 50,000 रुपये जी ती त्याची इंट्रिन्सिक व्हॅल्यू आणि वरती 5,000 रुपये जी एक्स्ट्रा येऊ राहिले ती त्याची टाइम व्हॅल्यू. ही गोष्ट लक्षात राहून द्या. गिफ्ट कार्ड मध्ये आपण एक बॅलन्स आहे ती म्हणजे इंट्रिन्सिक व्हॅल्यू आणि तो वापरण्याकरता राहिलेला वेळ आणि त्याला असणारी डिमांड म्हणजे एक्सट्रिन्सिक व्हॅल्यू किंवा टाइम व्हॅल्यू तिथं राहते. तर तुम्हाला लक्षात आलं असेल की हा प्रीमियम जो आहे तो कशा पद्धतीने बनतो आणि त्याचा वापर जो आहे तो तुम्ही कशा पद्धतीने. मागच्या पार्ट मध्ये आपण समजून घेतलं की ऑप्शन प्रीमियम म्हणजे काय, ऑप्शन खरेदी करण्यासाठी दिलेली रक्कम. मग आपण 200 रुपये प्रीमियम देतो, पण त्या 200 रुपयामध्ये नक्की काय असतं आणि सगळेच 200 रुपये जे ते सारखे नसतात. काही भाग जो आहे तो ऑप्शन्स मधल्या आतल्या व्हॅल्यूमुळे असतो आणि काही भाग हा फ्युचरच्या पॉसिबिलिटीज असतो. आज आपण त्यातला पहिला भाग समजून घेतोय. हा जर कन्सेप्ट तुम्हाला समजला, इन द मनी ऑप्शन, आउट ऑफ द मनी ऑप्शन्स आणि ऍट द मनी ऑप्शन जे आहे तुम्हाला व्यवस्थितरित्या समजून येईल. इंट्रिन्सिक व्हॅल्यू म्हणजे स्पॉट प्राइसच्या वर ऑप्शन लगेच एक्सरसाइज जर केला तर मिळणारी वास्तविक व्हॅल्यू. म्हणजे काय, ऑप्शन्स तो विकल्यामुळं आपल्याला किती फायदा होऊ शकतो हे या माध्यमातून लक्षात येतं. मग हा जो ऑप्शन जो आहे तो कशा पद्धतीने अंडरस्टँड करायचा ते बघूया. जर मला कॉल साईडचा जर ऑप्शन जर इथं बघायचा असेल तर कॉल साईडसाठी ऑप्शनचा जो इंट्रिन्सिक व्हॅल्यू जी असणार आहे तिला मी इथं आय व्ही असं म्हणतो. त्यामध्ये माझा स्पॉट वजा जी कुठली मी स्ट्राईक निवडलेली आहे ती, त्याच्यावरनं मला त्याची इंट्रिन्सिक व्हॅल्यू निघणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचा जो प्रीमियम जो मला मिळतोय तो प्रीमियम म्हणजेच इंट्रिन्सिक व्हॅल्यू अधिक एक्सट्रिन्सिक व्हॅल्यू किंवा टाइम व्हॅल्यू या दोघांचा कॉम्बिनेशन आहे. समजा कन्सिडर करा निफ्टी जो आहे, कन्सिडर करा निफ्टी जो ट्रेड होतोय तर 18,400 जर मला इंट्रिन्सिक व्हॅल्यू जर काढायचं त्यासाठी काय येणार आहे, स्पॉट माझा 18,000 आहे बरोबर, आणि 18,400 ही माझी काय स्ट्राईक आहे. मी इथं त्याची आय व्ही म्हणतो. तर हे वजा जर 400 जर येऊ राहिलं तर इंट्रिन्सिक व्हॅल्यू जी आहे ती कधीही 0 किंवा वजा नसते. म्हणजे हा जो 18,400 जो ऑप्शन जो येतोय तो आउट ऑफ द मनी येतोय. जर 18,000च्या स्ट्राईकचं जर मला आय व्ही जर काढायचं जर असेल तर त्याच्यासाठी सेम स्पॉट वजा स्ट्राईक, याच्यामध्ये स्पॉट आणि स्ट्राईक एकच आहे म्हणजे 18,000 आहे म्हणजे तो 0 येईल. हे सुद्धा काय एटीएम ऑप्शन झाला ज्याच्यामध्ये जी काय आय व्ही जी आहे ती आपल्याला एटीएम बनतात दिसते. आणि सगळ्यात शेवटी 17,800 ची जर मला आय व्ही जर काढायची जर झाली तर त्याकरता काय फॉर्म्युला राहणार आहे, सिंपल. त्याच्यामध्ये 18,000च्या आसपास माझा काय स्पॉट आहे आणि माझी जी स्ट्राईक जी आहे ती 17,000
800च्या आसपास आहे. यामध्ये मला 200 रुपयाचा आय व्ही जो आहे तो 17,800च्या सीईला मला तिथं दिसेल. म्हणजे हा इन द मनी ऑप्शन्स आहे. याच्यावरनं आपल्या लक्षात काय येतं, जेव्हा केव्हा स्पॉटच्या खालच्या ज्या सर्व ज्या स्ट्राईक ज्या आहेत त्यांना इंट्रेन्सिक व्हॅल्यू जी आहे ना काही ना काहीतरी असते. ही एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आहे इथं लक्षात ठेवण्यासारखा आहे. यावरनं इंट्रेन्सिक व्हॅल्यूला जे आहे ते गोल्डच्या माध्यमातून समजून घेऊया. समजा आज मार्केटमध्ये जे गोल्ड जे आहे ओपन मार्केटमध्ये 7,000 रुपये पर ग्रॅमच्या हिशोबाने उपलब्ध आहे. पण तुम्हाला एका व्यक्तीकडनं एखाद्या वेंडरकडनं तोच अधिकार जो आहे तो फक्त 5,600 रुपये पर ग्रॅमच्या हिशोबाने जो आहे तो उपलब्ध झाला. म्हणजे काय, तुम्ही हे जर 5,600 रुपये पर ग्रॅमला जर खरेदी केलं, मग तुम्ही ओपन मार्केटमध्ये जे आहे ते 7,000 रुपये पर ग्रॅमनी आजच विकू शकता किंवा लगेच विकू शकता. त्या केसमध्ये तुम्हाला तिथं जो प्रॉफिट जो राहणार आहे तो ऑलमोस्ट 1,400 रुपये पर ग्रॅम तिथं राहणार आहे. आणि हे 1,400 रुपयेचा डिफरन्स म्हणजेच इंट्रेन्सिक व्हॅल्यू आहे. जेव्हा केव्हा आपण मार्केटमध्ये ह्या गोष्टी बघत असतो त्यावेळेस जो गोल्डचा भाव 7,000 रुपयांनी चाललाय तोच आपल्याला 5,600 मध्ये उपलब्ध आहे. मग मी मार्केटमध्ये 7,000 ने विकतोय. तो जो डिफरन्स आहे म्हणजेच तो 1,400 रुपये जो आहे तो माझा इंट्रेन्सिक व्हॅल्यू. आता थोडंसं उलट उदाहरणाद्वारे तुम्हाला इंट्रेन्सिक व्हॅल्यू कशा पद्धतीने वर्क होते ते बघूया. ती इंट्रेन्सिक व्हॅल्यू जी आहे ती ऑलमोस्ट स्पॉट मायनस स्ट्राईकच्या माध्यमातून येईल. आणि त्याच्यामध्ये स्पॉट जो आहे तो काय 18,000 आहे माझा. आणि जी स्ट्राईक मी निवडली ती 18,500 ची निवडली. याच्यामधला जो डिफरन्स जो आहे तो वजा 500 इथे येतोय. मग ही जी इंट्रेन्सिक व्हॅल्यू जी आहे ही कधी निगेटिव्ह ऑर झिरो केव्हाही नसते. आणि हे जे ऑप्शन जे असतात जनरली आउट ऑफ द मनी ऑप्शन्स असतात. म्हणजे याच्यामध्ये जो व्हॅल्यू म्हणजे आजच्या स्थितीला याचा जो काही प्रीमियम असणार आहे कन्सिडर करा 25 रुपये. यामध्ये याची इंट्रेन्सिक व्हॅल्यू जी 0 राहणार आहे आणि टाइम व्हॅल्यू जी ती 25 राहणार आहे. ही एक महत्वाचा पॅरामीटर ठरतो. म्हणून जेव्हा केव्हा ऑप्शन ट्रेडिंग केली जाते त्या ऑप्शन ट्रेडिंग मध्ये आपला जो स्ट्राईक निवडतोय त्यामध्ये इंट्रेन्सिक व्हॅल्यूचा सुद्धा कॉम्पोनंट जो आहे तो असणं सगळ्यात महत्वाचं राहतं. त्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा केव्हा एटीएम ऑप्शन जो असणार आहे त्याची जी इंट्रेन्सिक व्हॅल्यू जी आहे ती 0 असणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये फक्त टाइम व्हॅल्यूचाच कॉम्पोनंट असणार आहे. जर आयटीएम ऑप्शन असणार आहे तर तो हमेशा ग्रेटर दॅन 0 तिथं असणार आहे. आणि जर आउट ऑफ द मनी ऑप्शन असणार आहे तो निगेटिव्ह असणार आहे किंवा हा 0 मध्ये असणार आहे. म्हणजे आयटीएम ऑप्शन जे ते फक्त आणि फक्त त्यांना इंट्रेन्सिक व्हॅल्यू जी आहे ती आपल्याला तिथं दिसेल. बाकीचे जे कुठले ऑप्शन जे आहेत ते सर्व ऑप्शन जे आहेत ते सगळे 0 आहेत. म्हणजे एटीएम ऑप्शन्स आणि आउट ऑफ द मनी ऑप्शन्स ह्या दोघांना फक्त आणि फक्त काय टाइम व्हॅल्यू आहे. म्हणजे जसं जसं थिटा डिके तिथं होणार त्यानुसार हा टाइम व्हॅल्यूचा कॉम्पोनंट जो आहे तो त्याला 0 करताना तिथं जाणार आहे. म्हणून जी मिथ जी आहे लोकांची जी थिंकिंग जी आहे त्या थिंकिंग नुसार याकडे सुद्धा आपण लक्ष देणं गरजेचं आहे की एटीएम ऑप्शन आणि आउट ऑफ द मनी ऑप्शन जे आहेत ते फक्त टाइम व्हॅल्यूचे आहेत आणि इन द मनी ऑप्शन जे आहेत ते फक्त त्यांना इंट्रेन्सिक व्हॅल्यू असतात. आता पुट ऑप्शनची इंट्रेन्सिक व्हॅल्यू जी ती कशी काढली जाते आणि त्याकरता काय फॉर्म्युला आहे तो बघूयात. तर त्यामध्ये पुट ऑप्शन जो आहे त्याच्यासाठी फॉर्म्युला जो आहे तो पूर्णपणे उलटा आहे. पुट ऑप्शन्स मध्ये स्ट्राईक जी कुठली आपण स्ट्राईक निवडताय त्या स्ट्राईकच्या खाली जे आहे स्पॉट असणं गरजेचं आहे आणि त्याला आपल्याला ऑप्शन तिथे मिळतात. उदाहरण बघूयात. कन्सिडर करा निफ्टी जो आहे आता सध्या @ 18,000चा स्पॉट त्या निफ्टीचा चाललाय. त्या केसमध्ये तुम्ही जी स्ट्राईक निवडताय ती जी स्ट्राईक जी आहे ती 18,400 ची स्ट्राईक जी ती निवडताय म्हणजे पीई निवडताय. मग मला जर याची इंट्रेन्सिक व्हॅल्यू ज्याला मी आय व्ही असं म्हणतो हे जर काढायचं असेल तर वरच्या फॉर्म्युला नुसार 18,400 वजा स्पॉट जो आहे तो 18,000चा आहे. तर त्या केसमध्ये याची जी आय व्ही येणार आहे ती 400च्या आसपास आपल्याला येताना दिसणार आहे. म्हणजे हा एक काय अगेन इन द मनी ऑप्शन्स आपल्याला तिथं बनताना दिसतोय. तुम्ही जर लक्षात ठेवला असेल तर त्यानुसार तुम्हाला कॉल ऑप्शनचा काय होता इंट्रेन्सिक व्हॅल्यूचा फॉर्म्युला मी इथं लिहितो.
कॉल ऑप्शनची आयव्हीचा जो फॉर्म्युला जो होता तो उलटा होता. त्यामध्ये स्पॉट मायनस स्ट्राईक या फॉर्म्युल्यानुसार जे आहे ते मार्केट आपल्याला तिथं वर्कआउट तिथं करताना दिसत होतं. मग या स्ट्राईक मायनस स्पॉट हा पुट साठी राहणार आहे आणि स्पॉट मायनस स्ट्राईक जो आहे तो कॉल ऑप्शन साठी तिथं राहणार आहे. म्हणजे जितकं खाली मार्केट जे आहे बेस्ट पद्धतीने आपल्याला वर्क करताना ते दिसणार आहे आणि अशा पद्धतीने राहणार आहे. आता दुसरा महत्वाचा हा तर झाला ह्या निफ्टीच्या एक्झाम्पलच्या हिशोबाने गोष्ट. दुसरा मी आउट ऑफ द मनी ऑप्शन जो आहे तो तुम्हाला इथं सांगतोय. समजा एक XYZ मोटर्स आहे. ह्या XYZ मोटरचा आजचा भाव जो आहे तो कन्सिडर करा 1,000 रुपयांच्या आसपास आपल्याला तिथं बनताना दिसतो. हा त्याचा स्पॉट आहे. तुम्हाला असं वाटतंय एक बेरिश कॅन्डलस्टिक जी आहे तिथं झालेली आहे आणि तो प्राइस जी आहे ती खाली खाली अशा पद्धतीने येताना ते दिसणार आहे. मग तुम्ही काय करता 950चा पी जो आहे तुम्हाला असा खरेदी करायचा आहे, पण त्याची इंट्रेन्सिक व्हॅल्यू नेमकं काय आहे हे तुम्हाला आयडिया नाहीये. मग ती जर इंट्रेन्सिक व्हॅल्यू जर काढायची आहे तर याचा प्रीमियम जो आहे काही पण असू शकतो. कन्सिडर करा इथं 25 रुपये त्याचा प्रीमियम आहे, बट 25 रुपये नेमकं इंट्रेन्सिक व्हॅल्यू प्लस टाइम व्हॅल्यू आहे का फक्त हे टाइम व्हॅल्यूज आहेत ते बघणं गरजेचं आहे. मग याच्यानुसार पुटसाठीचा मला प्रीमियम हे जर काढायचा आहे त्याच्यामध्ये स्ट्राईक जी ती 950 रुपयांची आहे आणि जो माझा स्पॉट आहे तो 1,000 रुपयांचा आहे. जर स्ट्राईक माझी 950 ची आहे आणि स्पॉट 1,000चा आहे म्हणजे हे -50 आहे आणि ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं की इंट्रेन्सिक व्हॅल्यू कधीही ही एकतर 0 किंवा कधीही वजामध्ये निगेटिव्ह कधीही नसते. म्हणजे हा एक आउट ऑफ द मनी ऑप्शनचा आहे आणि जर आउट ऑफ द मनी ऑप्शन येते तर तिथं टाइम व्हॅल्यूचाच फक्त कॉम्पोनंट तिथं आहे, बाकी वेगळं काही नाहीये. दॅट इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इन द मार्केट्स. हे मार्केटमध्ये आपण जर लक्षात ठेवलं तर ऑटोमॅटिकली आपल्याला नेमकं कुठल्या स्ट्राईकला ट्रेड करायचे याची आयडिया जी ती येते. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आउट ऑफ द मनी ऑप्शनची इंट्रेन्सिक व्हॅल्यू जी ती 0 असते, ते मान्य आहे. पण तो जो प्रीमियम जो असतो तो म्हणजे टाइम व्हॅल्यू आणि एक्सट्रेन्सिक व्हॅल्यूचा परिणाम तो असतो. म्हणून आउट ऑफ द मनी ऑप्शन्स किंवा ऍट द मनी ऑप्शनचा प्रीमियम जो आहे तो 0च असला पाहिजे. ह्या गोष्टी ज्या आहेत त्या डोक्यातनं काढून टाका. त्यामध्ये टाइम व्हॅल्यूचा सुद्धा महत्वाचा रोल जो आहे तो प्ले होताना तिथं दिसत असतो आणि ही एक प्रोफेशनल अंडरस्टँडिंग असते. मग आता आपण जे कॉल ऑप्शनसाठी इंट्रेन्सिक व्हॅल्यू काढली त्याचा मनीनेस काढला म्हणजे एटीएम ऑप्शन्स, आयटीएम ऑप्शन्स किंवा आउट ऑफ द मनी ऑप्शन्स कॉल साईडसाठी काढला. सेम वे पुट साईडसाठी सुद्धा आपण जो आहे तो हे काढला. मग इथं ही जी मे ची एक्सपायरी बँक निफ्टीची याच्यामध्ये हा जो 53,700ची जी स्ट्राईक आपल्याला इथं दिसते, हा 53,700ची जी स्ट्राईक जी आहे ती म्हणजे ऍट द मनी ऑप्शन ज्याची इंट्रेन्सिक व्हॅल्यू जी ती 0 आहे. पण इथं तुम्ही त्याचा प्रीमियम बघा ऑलमोस्ट 589 रुपयांच्या आसपास आपल्याला तो बनताना इथं दिसतोय. 589 रुपये म्हणजे हा ऍट द मनी ऑप्शन्स याच्यामध्ये फक्त टाइम व्हॅल्यूचा कॉम्पोनंट आहे कॉल साईडला. सेम वे जर इन द मनी आपण जर गेलो 53,600 पासून ऑलमोस्ट 52,600 पर्यंत आपण फॉर्म्युला काय काढला होता स्पॉट मायनस स्ट्राईक. तर त्यानुसार याच्यामध्ये हे जे एलटीपी दिसत आहेत अगदी 639 ते 1406 पर्यंत जे आपल्याला दिसत आहेत त्यानुसार आपल्याला ही गोष्ट लक्षात येते की प्राइस जी आहे ती ऑलमोस्ट यामध्ये प्रीमियम जो हा बनलाय तो टाइम व्हॅल्यू इंट्रेन्सिक व्हॅल्यू प्लस टाइम व्हॅल्यूचा बनलेला आहे. पण आपण जसं या 53,700च्या वरच्या स्ट्राईक्सला जाऊयात तिथं हे जे 531, 205, 231 हे जे प्रीमियम जे दिसत आहे हे फक्त टाइम व्हॅल्यूचे कॉम्पोनंट आहे. इंट्रेन्सिक व्हॅल्यू जे या आउट ऑफ द मनी ऑप्शन्सला पूर्णपणे 0 आहे. ह्या उदाहरणात तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली असेल की इन द मनी ऑप्शन्स नेमकं काय आहेत जे की जिथं स्पॉट आहे त्याच्या खालचे सर्व कॉल साईडचे ते इन द मनी ऑप्शन्स आहेत. जिथं स्ट्राईक प्राइस चालली स्पॉट चालला आणि सेम ती स्ट्राईक असेल तो ऍट द मनी ऑप्शन्स आहेत आणि ज्याच्या त्या स्ट्राईक स्पॉट पासून वरच्या ज्या सर्व स्ट्राईक ज्या आहेत त्या आउट ऑफ द मनी ऑप्शन्स आहेत. तुम्हाला मी ऑलरेडी दुसरा पॉइंटर सांगितलेला की याचा इंट्रेन्सिक व्हॅल्यू जो आहे कॉल साईडचा तो स्पॉट वजा स्ट्राईकच्या माध्यमातून काढला जातो. इंट्रेन्सिक व्हॅल्यू ही 0 किंवा वजा केव्हाही नसते. त्यामुळे ऍट द मनी ऑप्शन्स आणि आउट ऑफ द मनी ऑप्शन्स ज्या आहेत त्यांना फक्त टाइम व्हॅल्यू किंवा एक्सट्रेन्सिक व्हॅल्यू असते. फक्त इंट्रेन्सिक व्हॅल्यू जी आहे ती स्पॉटच्या खालच्या सर्व स्ट्राईकला एटीएम स्ट्राईक सोडून आपल्याला बनताना दिसते. आता पुट साईडला बोलूयात. या पुट साईडला तुम्ही 53,700च्या स्ट्राईकला जर आला
तर तो ऍट द मनी पुट आहे. आता पुट साईडची इंट्रेन्सिक व्हॅल्यूचा फॉर्म्युला जो आहे तो वेगळा होतो, तो बदलतो. तो काय बदलतो? तो काय बदलतो? तर 53,700 एटीएम आहे आणि स्पॉट सुद्धा सेम आहे, म्हणजे याचा जो इंट्रेन्सिक व्हॅल्यू जी येणार आहे ती 0 येणार आहे. पण आपण जसं 53,800 ते 54,500च्या आसपास जाऊयात, तिथं आपल्याला कळेल की स्ट्राईक वजा स्पॉट म्हणजे 54,500 वजा स्पॉट जो आहे तो 53,700, म्हणजे त्याच्यामध्ये इंट्रेन्सिक व्हॅल्यू प्लस टाइम व्हॅल्यू येणार आहे. पण मी इथं 53,000ची स्ट्राईक घेतली, जिथं मार्केट 53,700 ला आहे. मग याच्यामध्ये जो डिफरन्स मला बांधताना तिथं दिसतोय तो म्हणजे काय? 53,000 वजा 53,700 हे वजा मध्ये येईल. अगदी 53,500 साठी सुद्धा जरी केलं तर ते सुद्धा वजा येईल, म्हणजे 53,600 पासून 52,600 किंबहुना जोपर्यंत ऑप्शन्स आहेत तोपर्यंत सर्व ठिकाणी हे जे मला प्रीमियम जे दिसत आहेत हे प्रीमियम म्हणजे फक्त आणि फक्त टाइम व्हॅल्यूचे कॉम्पोनंट आहेत. आणि ऍक्च्युअल जी व्हॅल्यू जी आहे यांच्यामध्ये काय संबंध आहे तो समजून घेऊया. तर उदाहरण म्हणून इथं बघा, निफ्टी जो आहे तो 24,000च्या आसपास त्याचा स्पॉट चाललाय, हे कन्सिडर करा. स्पॉट 24,000 आहे. मग 24,000चा जो कॉल जो आहे तो मी इथं पकडतोय आणि त्याचा जो प्रीमियम जो आहे तो 180 रुपयाच्या आसपास तो प्रीमियम चाललाय असं मी पकडतो. मग जर इथं मी इंट्रेन्सिक व्हॅल्यू जर काढायला जर गेलो तर स्पॉट सुद्धा 24,000 वरती आहे आणि कॉल सुद्धा 24,000चाच आहे, म्हणजे इंट्रेन्सिक व्हॅल्यू जे आहे 0 आहे. मग हे जे 180 रुपये जे आहेत हे नेमकं कुठून आले? तर हे जे 180 रुपये जे आहेत हे म्हणजे त्याची टाइम व्हॅल्यू. टाइम व्हॅल्यूची किंमत जी आहे ती 180 रुपयांच्या आसपास आपल्याला तिथं दिसते आणि इंट्रेन्सिक व्हॅल्यू जी आहे ती 0 आपल्याला दिसते. ह्या अगोदरच्या स्लाइडमध्ये आपण ऑलरेडी बघितलं की हे जे प्राइसेस जे आपण जे बघतोय सर्व काही, या प्राइसेस कशावरती आहे? दॅट ऑल प्राइसेस आर रिप्रेझेंटिंग आयदर इंट्रेन्सिक व्हॅल्यू IV किंवा दुसरी जी गोष्ट ती जी आहे ती म्हणजे टाइम व्हॅल्यू. मग काही काही केसेसमध्ये टाइम व्हॅल्यू सुद्धा वरती आलो आहोत, जिथं प्रत्येक ऑप्शन बायरने ते समजून घेणं आवश्यक आहे. जरी तुम्ही मार्केटची डायरेक्शन बरोबर पकडली, निफ्टी तुमच्या दिशेने गेला, तरी सुद्धा तुमचा ऑप्शन प्रीमियम जो आहे तो कमी होऊ शकतो. हे कसं आहे? त्याचं कारण आहे म्हणजे टाइम. टाइम हा ऑप्शन बायरचा मित्र नसतो, तो अनेक वेळा सर्वात मोठा जो आहे तो शत्रू होऊ शकतो. तर एक्सट्रिन्सिक व्हॅल्यू नेमकं काय? तर तुम्हाला माहितच आहे, ऑप्शन प्रीमियम जो आहे तो 2 प्रकारांनी बनलेला आहे. एक म्हणजे इंट्रिन्सिक व्हॅल्यू आणि दुसरं म्हणजे एक्सट्रिन्सिक व्हॅल्यू. आता ही एक्सट्रिन्सिक व्हॅल्यू म्हणजे ऑप्शनमध्ये आज जरी त्याची रिअल व्हॅल्यू नसली, तरी फ्युचरमध्ये ती व्हॅल्यू तयार होण्याची शक्यता आहे आणि त्याकरता मार्केट तुम्हाला ते द्यायला तयार आहे आणि तीच म्हणजे एक्सट्रिन्सिक व्हॅल्यू. हे ऑप्शन बायरने समजून घेणं अतिशय महत्वाचं असतं, कारण यातनं सर्वात मोठ्या ज्या चुका ज्या आहेत त्या होताना दिसू शकतात. आता ह्यामध्ये आपण निफ्टीचे 3 केस सिनारिओज बघूया, ज्यामध्ये आपण निफ्टीचा एटीएम, आयटीएम आणि ओटीएम ऑप्शनचा प्रीमियम जो आहे किंवा इंट्रिन्सिक व्हॅल्यू जी आहे ती कशा पद्धतीने काढली जाते ते बघूया. समजा कन्सिडर करा निफ्टीचा जो स्पॉट जो आहे तो 24,000च्या आसपास आहे. हा निफ्टीचा स्पॉट आहे. तर त्याच्यामध्ये 24,300 साठी जर मला याचा IV जर काढायचा असेल, तर 24,300 ची IV जी आहे ती ऑलमोस्ट इथं 24,000 वजा 24,300 म्हणजे ही वजामध्ये येईल, म्हणजे ही काय होईल 0 होईल. तीच जर सेकंड केस सिनारिओ जर बघितला 24,000 साठी, तर त्या 24,000 ची जी IV जी आहे अगेन आपल्याला इथं 0 येताना दिसेल, जो की एटीएम ऑप्शन हा होऊन जाईल. हा जो 24,300 जो आहे तो ओटीएम ऑप्शन जो आहे तो होईल. आणि इथे 24,800 ची स्ट्राईक जर निफ्टी 23,800 ची स्ट्राईक निफ्टी 50 साठी जर घेतली, तर 24,000 वजा 23,800 म्हणजे ह्या केसमध्ये त्याची इंट्रिन्सिक व्हॅल्यू जी 200 येईल, म्हणजे हा एक आयटीएम ऑप्शन होऊन जाईल. तुम्हाला या उदाहरणात एक गोष्ट लक्षात आली असेल की ओटीएम ऑप्शन, एटीएम ऑप्शन आणि आयटीएम ऑप्शन जो आहे तो कशा पद्धतीने इथे बघायचा. सगळ्यात महत्वाच्या कन्सेप्टकडे वळूयात, तो म्हणजे टाइम व्हॅल्यू नेमकं काय. तर एक्सट्रिन्सिक व्हॅल्यू मधला एक महत्वाचा भाग आहे तो म्हणजे टाइम व्हॅल्यू. आणि सोप्या भाषेमध्ये एक्सपायरीला अजून किती वेळ आहे याचा अंदाज जो आहे या टाइम व्हॅल्यूवरनं कळतो आणि तेच ऑप्शनच्या प्राइसिंग मध्ये आपल्याला बनताना दिसतं. आता एक उदाहरणाच्या माध्यमातून टाइम व्हॅल्यू जे आहे ते कसं वर्कआउट होतं ते बघूयात. समजा
तुमच्या हातामध्ये एक आईस्क्रीम आहे आणि ती आईस्क्रीम जी आहे जस्ट तुम्ही आत्ताच घेतली आहे. पण पूर्ण आईस्क्रीम जी आहे ती 5 मिनिटांनी टिकेल का? 10 मिनिटांनी टिकेल का? 15 मिनिटांनी टिकेल का? थोडी वितळेल ना. पहिल्या 5 मिनिटामध्ये थोडी वितळेल. पुढच्या 15 मिनिटामध्ये जास्त वितळेल. आणखीन कमी होईल आणि कदाचित 20 मिनिटांनी तर काहीही शिल्लक नसेल. तर ऑप्शनची टाईम व्हॅल्यूची कल्पना सुद्धा सेम आहे. याच्यामध्ये काय होतं, की ऑप्शनची टाईम व्हॅल्यू जी आहे ती कमी-कमी आपल्याला होताना दिसते. जशी-जशी एक्सपायरी जवळ त्याच्या येते, त्यानुसार त्याच्यासाठी जो आहे तो वेळ उरलेला नसतो आणि त्यानुसार किंमत जी आहे ती आपल्याला कमी होताना. दुसरं उदाहरण, तुमच्याकडे एक फ्रेश मँगो किंवा आंबा आलाय. आत्ताच ताजा आंबा आलाय म्हणल्यावरती त्याची क्वालिटी जी आहे ती उत्तम असणार आहे. पण जसा वेळ जाईल, समजा 12 तासांनी त्याची जी जी आहे, त्याची जी क्वालिटी जी आहे ती कमी होईल. म्हणजेच ऑप्शन्समध्ये जशी एक्सपायरी जवळ येते, तशी फ्युचर पॉसिबिलिटीसाठी जो टाईम जो आहे, तो अतिशय कमी उरलेला असतो. आणि यालाच आपण थिटा डिके असं म्हणतो. ज्यामध्ये टाईम व्हॅल्यू जी आहे ती कमी होत चालते आणि त्यातनं थिटा डिके जो आहे तो उत्पन्न होतो. ऑप्शन्स बायरसाठी जो आहे तो अतिशय महत्त्वाचा कन्सेप्ट आहे. तो थिटा डिके जो आहे, तो निफ्टीच्या एक्झाम्पलच्या माध्यमातून समजून घेऊया. निफ्टीचा स्पॉट हा 24,000 च्या आसपास आहे, असं कन्सिडर करूयात. त्यामधनं आपल्याला लक्षात येईल, की नेमकं काय होतंय. 24,000 चा कॉल जो की ॲट द मनी ऑप्शन कॉल आहे, त्याचं प्रीमियम सोमवारी ₹180 आहे. मंगळवारी ते ₹130 होतं. बुधवारी जे आहे ते ₹145 होतं. शुक्रवारी जे आहे गुरुवारी जे आहे ते ₹50 होतं आणि शुक्रवारी जे 0 होतं. याचा अर्थ असा आहे, की निफ्टी आहे तिथंच राहिला आणि त्यामुळं ₹180 चं प्रीमियम जे आहे ते ऑल द वे शुक्रवारच्या दिवशी पूर्णपणे 0 पर्यंत गेलं. म्हणजे इथं थिटा डिके जो आहे तो मेजर रोल प्ले करताना आपल्याला तिथं दिसतो आणि हा थिटा डिके जो आहे तो ऑप्शन बायरचा मोठा शत्रू तिथं असतो. नंबर 7 मध्ये एक्सपायरी जवळ थिटा जो आहे तो का महत्वाचा असतो? समजा एक ऑप्शनला 30 दिवस बाकी आहे. त्यातला 1 दिवस कमी झाला तर एवढा इम्पॅक्ट, एवढा फरक जो आहे त्याच्या ऑप्शनच्या प्रीमियममध्ये अजिबात होणार नाही. पण एक्सपायरीला फक्त 2च दिवस आहे आणि त्यातलं 1 दिवस कमी होणं खूप मोठं आहे. मग ह्यामध्ये प्रोफेशनल जो आहे तो टाईम डिके कधीही तो लिनियर नसतो. एक्सपायरी जशी-जशी जवळ येईल त्यानुसार एक्स्ट्रिन्सिक व्हॅल्यूचा डिके जो आहे तो अनेकदा वेगाने वाढताना आपल्याला जाणवतो. विशेषतः शॉर्ट डेटेड आणि नियर एक्सपायरी ऑप्शन्समध्ये हा जो परिणाम जो आहे तो खूप मोठा असतो. वीकली ऑप्शन्समुळं हा परिणाम जो आहे ट्रेडर्सला खूप प्रचंड प्रमाणात जाणवतो. कारण आउट ऑफ द मनी ऑप्शन जे आहेत ना, ते अतिशय फास्ट पद्धतीने मेल्ट आपल्याला होताना दिसतात आणि जसं 3 वाजून 40 मिनिटांनी ऑप्शन्स प्रीमियम जे जसे एक्सपायर होतात, त्यानुसार त्यांच्यामध्ये प्रीमियमचं मेल्टिंग जे आहे ते खूप प्रचंड प्रमाणामध्ये होताना दिसतं. इरेस्पेक्टिव्ह ऑफ अंडरलिंग भले 5-50 पॉइंटनी वाढलाय किंवा 5-50 पॉइंटनी खाली आलाय. म्हणून स्वस्त ऑप्शन आहे, म्हणून स्वस्त रिस्क आहे असं समजू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, की टाईम इज इक्वल टू कॉस्ट. कारण टाईम डिके जो आहे ऑप्शन सेलरसाठी पोटेन्शियल ॲडव्हांटेज आहे. पण याचा अर्थ ऑप्शन सेलिंग म्हणजे ईझी मनी नाहीये. यामध्ये सेलर प्रीमियम कमावण्याचा प्रयत्न करतो, पण त्याच्या विरुद्ध बाजार जर गेला तर त्यामध्ये प्राइस मूव्हमेंटची रिस्क सुद्धा त्यासाठी प्रचंड प्रमाणामध्ये असते. ऑप्शन सेलिंगसाठी सुद्धा काही लिमिटेड रिस्क आहे. ऑप्शन बाईंगसाठी सुद्धा लिमिटेड रिस्क आहे. पण त्यातला सुवर्ण मध्य ॲज अ इंट्राडे ट्रेडर म्हणून आपण जर ओळखण्याचा प्रयत्न केला, कॉल ऑप्शनचा इंट्रिन्सिक व्हॅल्यूचा फॉर्म्युला काय? प्रीमियम कसा काढला जातो? पुट ऑप्शनचा इंट्रिन्सिक फॉर्म्युला काय? त्याचा पुट ऑप्शनचा प्रीमियम कसा काढला जातो? हे जर आपण लक्षात घेतलं, त्याचबरोबर थिटा डिके ज्याला आपण टाईम, इम्प्लाइड व्हॉलॅटिलिटी, पुन्हा डिमांड आणि सप्लाय आणि त्याचबरोबर इंटरेस्ट रेट आणि इतर प्राइसिंग फॅक्टर जर अप्लाय जर केलं, तर त्यातनं आपला एक चांगला प्रकारचा उपक्रम आणि मार्ग जो आहे तो आपल्याला स्टॉक मार्केटमधनं बनताना, मिळताना दिसू शकतो आणि त्याकडे आपण लक्ष ठेवणं सगळ्यात महत्वाचं असतं. ती 24,000 ला आहे. ऑलरेडी आपण हे भरपूर वेळेस उदाहरण घेतलंय. हा त्याचा काय स्पॉट आहे आणि त्याच वेळेस हा 24,000 चा जो सीई जो आहे, त्याचा प्रीमियम जो आहे तो ₹180 च्या आसपास आहे. यामध्ये त्याची इंट्रिन्सिक व्हॅल्यू जो आहे, स्पॉट आणि स्ट्राईक सेम आहे. त्याच्यामुळे इंट्रिन्सिक व्हॅल्यू जी आहे ती काय आहे? 0 आहे. नेक्स्ट डेला
निफ्टीचा जो स्पॉट जो आहे तो 24,100 ला जातो. म्हणजे हा एक न्यू स्पॉट जो आहे तो आपल्याला होताना तिथं दिसतो. आणि त्यामुळं हा जो 24,100चा 24,000चा जो सीईचा जो प्रीमियम जो आहे तो आता 240 होताना दिसतो. ह्या केसमध्ये इंट्रिन्सिक व्हॅल्यू जी आहे ती काय होते 24,100 वजा 24,000. मग ती जी इंट्रिन्सिक व्हॅल्यू जी येते ती येते 100 पॉईंटची. हा जो ऑप्शनचा जो प्रीमियम जो आहे, प्रीमियम आपल्याला लक्षात आहे तो म्हणजे 240चा आणि त्यामध्ये 100 ही इंट्रिन्सिक व्हॅल्यू आली आहे. उरलेला जो पार्ट जो आहे तो म्हणजे ₹140 तो म्हणजे एक्सट्रिन्सिक व्हॅल्यू किंवा टाइम व्हॅल्यू आहे. मग याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची की पहिल्या दिवशी इंट्रिन्सिक व्हॅल्यू 0 होती. रेस्ट जी होती ती पूर्णपणे काय होती टाइम व्हॅल्यूचा प्रीमियम होता तो ₹180. पण नेक्स्ट डेला जेव्हा मार्केट जे 24,000 वरनं 24,100 ला गेलं त्यावेळेस तो जो प्रीमियम जो आहे तो 240 होऊन त्यामध्ये टाइम व्हॅल्यू जी आहे आपल्याला रिड्यूस होताना दिसली आणि त्यामध्ये इंट्रिन्सिक व्हॅल्यू जी ती ₹100ची ऍड होताना दिसते. म्हणजेच यामध्ये सप्लाय आणि डिमांड जो आहे तो आपण व्यवस्थितरित्या ओळखणं हा एक महत्वाचा पॅरामीटर जो आहे. प्रोफेशनल ट्रेडर जो आहे तो फक्त कधी प्रीमियम बघत नाही कारण त्याला माहित असतं की त्याचं इंट्रिन्सिक व्हॅल्यू आणि टाइम व्हॅल्यूचा काय परिणाम आहे. तो ऑप्शन आयटीएम ओटीएम की एटीएम आहे हे बघत असतो. तो पहिलं बघतो की त्याची इंट्रिन्सिक व्हॅल्यू काय, त्याची एक्सट्रिन्सिक व्हॅल्यू काय, एक्सपायरी किती दूर आहे आणि त्याबरोबरच त्याची आयव्ही जी आहे ती कशी आहे, एक्सपेक्टेड मूव्ह किती आहे आणि त्यातली त्यात त्याचा रिस्क रिवॉर्ड जो आहे तो कशा पद्धतीने बनतो. जर तुम्हाला प्रीमियमच्या पाठीमागची गणित समजली असतील तर पुढचा टप्पा म्हणजे लाईव्ह ऑप्शन चेन बघणे ज्यामध्ये तुमच्याकडे निफ्टी आणि बँक निफ्टीचा ऑप्शन चेन स्ट्राईक प्राइस ऑब्झर्व करण्याकरता डीमॅट अकाउंट जे आहे ते असणं गरजेचं आहे. डिस्क्रिप्शन मधील लिंकचा वापर करून तुम्ही डीमॅट अकाउंट जे आहे ते ओपन करू शकता. पुन्हा एकदा सांगतो एक एज्युकेशनल ऑब्झर्वेशनच्या हिशोबाने आणि ऑप्शन चेनचे हे जे इंट्रिन्सिक व्हॅल्यू टाइम व्हॅल्यूचे कोर कॉन्सेप्ट समजण्याकरता डीमॅट अकाउंट असणं खूप खूप आवश्यक आहे. तर बिगिनरकडनं कुठल्या मोठ्या चुका होतात ते म्हणजे फक्त प्रीमियमला बघणे, दुसरं म्हणजे इंट्रिन्सिक व्हॅल्यू न समजता ट्रेड करणे, एक्सपायरी किती दूर आहे, किती जवळ आहे, किती टाइम शिल्लक आहे आणि त्यातली त्यात त्याचा एक्सट्रिन्सिक व्हॅल्यू किती त्याच्यावरती इम्पॅक्ट करतो ते न बघणे, थिटा डिके जो आहे किती स्पीडने होईल याला इग्नोर करणे, ओटीएम ऑप्शन स्वस्त आहे म्हणून बाय करणे, पूर्ण कॅपिटल त्याच्यामध्ये डिप्लॉय करणे, रिस्क रिवॉर्ड किती तो वापरतोय ते न बघणं, ह्या सगळ्यात सर्वात मोठ्या तिथं चुका असतात. प्रोफेशनलची चेकलिस्ट मध्ये स्ट्राईक प्राइस काय आहे, स्ट्राईकची किंमत मध्ये काही हायर हाईज आणि हायर लो ट्रेंड वाईज काही होत आहेत का, इंट्रिन्सिक व्हॅल्यू काय आहे, एक्सट्रिन्सिक व्हॅल्यू काय आहे, एक्सपायरी किती दिवसावरती आले, इम्प्लाइड व्हॉलिटिलिटी तिथं काय, एक्सपेक्टेड मूव्ह काय आहे आणि स्टॉप लॉस कुठे लावायचा आणि रिवॉर्ड जो आहे तो किती प्रमाणामध्ये उपलब्ध आहे याकडे सगळ्यात जास्त लक्ष दिलं असतं. आजच्या होमवर्क मध्ये निफ्टीची ऑप्शन चेन उघडा, त्याच्यामध्ये एक आयटीएम कॉल उघडा, एक एटीएम कॉल उघडा, एक आउट ऑफ द मनी कॉल उघडा. प्रत्येक स्ट्राईक साठी लिहा स्पॉट प्राइस, इंट्रिन्सिक प्राइस, एक्सट्रिन्सिक प्राइस आणि त्याचा प्रीमियम काय आहे आणि हेच तीन गोष्टी ज्या आहेत त्या पुट ऑप्शन साठी सुद्धा करा. मित्रांनो आज तुम्हाला ऑप्शन्स प्रीमियमच्या आतमध्ये डोकावलंय आणि आपल्याला त्यातनं समजलं की प्रीमियम फक्त जे एक नंबर नाहीये तर प्रीमियम मध्ये इंट्रिन्सिक व्हॅल्यू आहे, एक्सट्रिन्सिक व्हॅल्यू आहे आणि टाइम व्हॅल्यू सुद्धा आहे आणि मार्केट जे आहे ते फ्युचर एक्सपेक्टेशन्स नुसार त्या ऑप्शन्सच्या प्रीमियमला जे ते प्राइसिंग करत असतं. तुम्ही मार्केटची डायरेक्शन जरी बरोबर ओळखलेली असेल तरी सुद्धा टाइम आणि व्हॉलॅटिलिटी जर तुम्हाला समजली नाही तर ऑप्शन्स ट्रेडिंग मध्ये तुम्ही अडचणीत येऊ शकता आणि म्हणूनच त्यामध्ये डायरेक्शन इज इम्पॉर्टंट बट इक्वली त्यामध्ये प्राइसिंग सुद्धा इम्पॉर्टंट आहे. आणि आता आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून कॉल समजला असेल, पुट समजला असेल, प्रीमियम समजला असेल आणि ह्या प्रीमियमचे मेन कॉम्पोनंट जे आहेत ते समजले असेल. पुढील एपिसोड मध्ये आपण ऑप्शन ट्रेडिंग मधील सर्वात महत्वाचा विषय शिकणार आहोत ते म्हणजे आयटीएम, ओटीएम आणि एटीएम ऑप्शन जे ते काय आहेत आणि त्याचा इम्पॅक्ट जो आहे ते एक्सपायरी जवळ कसा होतो, स्ट्राईक प्राइस जी ती कशा पद्धतीने निवडायची आणि फक्त प्रीमियम पाहून ऑप्शन चेन घेणं कसं धोकादायक ठरू शकतं हे पुढच्या एपिसोड मध्ये बघूयात. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये प्रीमियम म्हणून कमेंट करा. तोपर्यंत धन्यवाद.